की आपण जर एका माणसाला थांबवू शकतोय तर आपण कितीक लोकांना थांबवेल. जी आधुनिकता आपण जी मूर्ती बनवण्यात आणली आहे ना, तीच आधुनिकता आपण मूर्ती विसर्जन करण्यामध्ये आणायची आहे. ज्यावेळेस मी हे सगळं बाहेरून उचलून ज्यावेळेस घरात आणायचा प्रयत्न केला ना, त्यावेळेस ती बोलली, अगं तुला कळतंय का तू काय करते, म्हणजे तू कोणत्या चुकीच्या बला नको अंगावर घेऊस म्हणून. आपल्यातले अनेक जण मोठ्या हौसेनं देवी देवतांच्या मूर्त्या किंवा फोटो खरेदी करत असतात, मात्र कालांतरानं त्या मूर्त्या भग्न पावतात, त्याच मूर्त्या घरातील अडगळीची जागा घेतात. या भग्न झालेल्या मूर्त्या तृप्ती गायकवाड गोळा करत असते. ह्या सर्वांची सुरुवात तसं बघायला गेलं तर ऑगस्ट 2019 झाली, ज्यावेळेस नाशिकच्या नदीला पूर आला होता. तो पूर बघण्याकरता मी गेली होती आणि तिथं एक मनुष्य त्याचे 4-5 मोठ्या मोठ्या फ्रेम्स नदीमध्ये विसर्जित करायला आला. मग मी त्याला बोलली की नको, तू हे करू नकोस म्हणून. म्हणजे मी त्याला थोडंसं रागवूनच थांबवलं होतं. म्हणजे मॅडम, देवाचे फोटोज आहेत, तर काय करू ना, मी घरी पण नाही घेऊन जाऊ शकत. म्हटलं, काचेचे आहेत का? हो म्हणे. म्हटलं, त्याच्यातला कागद काढ, घरी जाऊन तुझ्या पाण्यामध्ये त्याचं लगदा कर आणि तो तुझ्या तुळशीला नाहीतर इतर तुझे जे काही हे असतील, कुंड्या असतील, तू त्याच्यामध्ये घालू शकतोस म्हणून. मग मला म्हणे, ठीक आहे म्हणे मॅडम. म्हणजे त्याला ते पटलं बरं का, हसला तो, गेला निघून. मग तिथून जेव्हा मी माझ्या घरपर्यंत पोचली ना, तेवढ्या टाईम स्पॅनमध्ये एकच विचार आला की आपण जर एका माणसाला थांबवू शकतोय तर आपण कितीक लोकांना थांबवेल. मग बस घरी गेली, थोड्या वेळात एक मेसेज टाईप केला आणि तो फॉरवर्ड केला, तो आज व्हायरल झाला आहे. म्हणजे आज 2 वर्ष होऊन गेलेले की सक्सेसफुली संपूर्णमचं काम आपलं चालू आहे. आणि ज्यावेळेस एक टेम्पो भरून येतो ना, त्याच्यामध्ये मिनिमम 1000 फ्रेम्स असतात आपल्याकडे. आणि खरंच एक मनाला एक शांतता एक आणि एक चांगलं असं वाटतं की आपण हे जे फोटो फ्रेम किंवा मूर्त्या ह्यांची जे अवेल ना होणार होती त्यापासून आपण वाचवतोय. महाराष्ट्रातील विविध शहरातून भग्न झालेल्या मूर्त्या जमा करणं, त्यावर योग्य ती प्रक्रिया करून त्या मूर्त्यांचं वेगवेगळ्या रूपात रूपांतर करणं हे काम तिचं सातत्यानं सुरू आहे. तसं बघायला गेलं प्रोफेशनली मी ॲडव्होकेट आहे. ओके. आणि सुरुवात तर केली संपूर्णमची, कल्पना आली आणि हळूहळू छानपैकी प्रतिसाद पण भेटायला लागला. पण त्याचा इम्पॅक्ट काय झाला की माझ्या कामावर पण व्हायला लागला. मग मी काय केलं की माझी स्वतःची एक लीगल फर्म होतीच, लीगल सोल्युशन म्हणून. मी माझ्या काही मैत्रिणींना तयार केलं की ज्यांनी माझ्यासोबत काम करायला सुरुवात केली. मग ज्यावेळेस मेन काही काम असतं तर त्यावेळेस मी चालली जाते ते कोर्टाची कामं करायला. अदरवाईज देवाच्या कृपेने ते म्हणतात ना, आपण एखादं जर चांगलं काम करायला तयार होतो तर देवसुद्धा आपल्याला आपल्या प्रोफेशनल लाईफमध्ये मदत करतो. तशी त्याने मला मदत केली आणि माझ्या त्या सगळ्या मैत्रिणी ऑन बिहाफ ऑफ मी माझी सगळी कामं बघतात. आपण जेव्हा संपूर्णमची सुरुवात केली तेव्हा ती नाशिकपासून झाली. नाशिकनंतर पुणे, मुंबई, औरंगाबाद, संगमनेर, येवला, सोलापूर अशा ठिकाणून आपण मूर्त्यांचं कलेक्शन करायला सुरुवात केली. मग आता विषय होता की त्याच्या पुढच्या प्रोसिजरचा. ज्यावेळेस ही कल्पना आली होती त्यावेळेसच डोक्यामध्ये ठरवलं होतं की आपण हे जी आधुनिकता आपण जी मूर्ती बनवण्यात आणली आहे ना, तीच आधुनिकता आपण मूर्ती विसर्जन करण्यामध्ये आणायची आहे. मग आता ह्याच्यामध्ये आम्ही काय करतो की येवल्यामध्ये आणि सोलापूरमध्ये ह्या 2 ठिकाणी आपलं कलेक्शन सेंटर, म्हणजे कलेक्शन सेंटर नाही म्हणताय ना, साईट आहे की जिथं हे सगळं काही कलेक्शन असतं ते तिथे नेलं जातं आणि विसर्ज म्हणजे सॅग्रिगेट केलं जातं. मग सॅग्रिगेट केल्यानंतर जे लोक वारलेले आहेत त्यांचे फोटो वेगळे ठेवले जातात आणि देवी देवतांच्या मूर्त्यांचे फोटो वेगळे असतात. मग त्याची सगळ्याची आपण एक उत्तर पूजा करतो. मग ती उत्तर पूजा झाली की मग फोटो फ्रेम्स असतात, त्यातला काच काढली जाते वेगळी, त्याच्यामधला जो कागद असतो देवांचा तो वेगळा काढला जातो आणि मागचा पुठ्ठा वेगळा होतो. जे प्लास्टर ऑफ पॅरिस आणि रांगोळीच्या मूर्त्या असतात ना, तर त्याची आपण पावडर बनवतो आणि त्याच्यामध्ये थोडंसं सिमेंट मिक्स करून आपण लहान मुलं जे आहेत तर त्यांना खेळण्याकरता खेळणी तयार करतो. नाही तर मग आता चिमण्यांकरता, पक्ष्यांकरता जी पाणी ठेवण्याकरता प्लेट आहे ना, त्या तयार करतो. शहरातील किंवा नदी नाल्या किनारी अनेकदा असे फोटो आपण बघितलेच आहेत, तेच फोटो तृप्तीनंही बघितले. मात्र तृप्तीनं त्या गोळा करण्याचा निर्धार घेतला आणि त्यातूनच संपूर्णमची निर्मिती झाली. मुळातच मी ज्या घरातली आहे, माझे वडील खूप मोठे समाजसेवक होते. त्यांनी वयाचे 16 वर्षापासून RSS संघामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या हातून भयंकर समाजसेवा घडली हे लहानपणापासून बघत आली होती.
त्यामुळे पप्पांचा मला फुल सपोर्ट होता. उलट ते म्हणत होते की तू लवकरात लवकर त्याचं संस्था कर आणि तू सुरुवात कर मोठ्या प्रमाणावरती. आणि सेकंड होतं आई. ज्यावेळेस मी हे सगळं बाहेरून उचलून ज्यावेळेस घरात आणायचा प्रयत्न केला ना, त्यावेळेस ती म्हणली, अगं तुला कळतं आहे का तू काय करते, म्हणजे तू कोणत्या चुकीच्या बला नको अंगावर घेऊस म्हणून. ओके, पण त्यावेळेस मी तिला समजवून सांगितलं आणि ज्यावेळेस मी तिला एनरोल केलं ना, आज माझ्या मोस्ट ऑफ द कलेक्शनला आई माझ्यासोबत असते. म्हणजे जी आई मला पहिले अपोजला गेली होती ना, आज ती माझ्यासोबत आहे. खूप साऱ्या आजोबा आणि आजींकडनं मिळालेली प्रतिक्रिया आहे की तुझ्या तोंडून माझी कोल्हापूरची आई बोलतीय, तुझ्यामध्ये मला माझी वणीची देवी दिसतीये आणि तुझ्यामध्ये असलेला तो देवाचा अंश तुझ्याकडनं हे करून घेतोय, ह्याचा कधी मी विचारही केला नव्हता. आणि त्यापेक्षा सगळ्यात जास्त की मला त्यांच्या खूप जास्त ब्लेसिंग भेटत आहेत की बेटा तुला जे काही हवं ते सगळं मिळो, तुला नाही माहिती की तू किती खूप सुंदर काम करते, आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत राहील. ह्या ब्लेसिंग्स मला खूप वेळा भेटतात. अगदी एकदा तर एक आजी होत्या 75 वर्षाच्या, त्या माझ्या अगदी पाया पडायला आल्या. मी डायरेक्टली बॅकसाईडला झाली, म्हटलं अहो काय करतात, म्हणजे तुला नाही माहिती म्हणे तू काय करतेस म्हणून. आज मी उद्या मेल्यानंतर माझ्या घरामध्ये कोणीच नाही हे करायला, आणि आज माझ्यासमोर तू हे सगळं काही व्यवस्थितरित्या विघटन करून देणारे की माझे डोळे पण शांततेने राहतील. कारण जे प्रेम त्यांनी भगवंताच्या मूर्त्यांमध्ये हे घातलं होतं की ते व्यवस्थितरित्या आज आपण डिस्पोज करतो आहे.